सरळ जर थोडा गुलाल ना सुधर आप्पा बघून ही मोठं हे काढ गेला का ट्रॅक्टर अशी यावं त्याच्यात सगळं गोल फिरावं एकदा झाली सगळी गुरुवती दूध संपल्या पूजा होते सगळी हे पत्र आहे की नाही पडचे नो करते चैन लागली खाली ठेवते तू चला वाळू बरोबर दोन नारियलचं आहे का नारियलचं आहे चला तिकडे 2 मिनिटं पाणी घेऊ पाणी हे करतात पण हे बघ बरं का. लय थोडं आहे, भागत घे.